नमस्कार विद्यार्थी मित्रो, मागील तासिकेमध्ये आपण भूमी उपयोजन आणि भूमी उपयोग आच्छादन म्हणजे काय हे अभ्यासलो, तसेच भूमी उपयोजन आणि आच्छादन यामधीलही फरक अभ्यासलेला आहोत। तर आजच्या तासिकेमध्ये आपण ग्रामीण नागरी झालर क्षेत्राचा अभ्यास आपण पाहणार आहोत। त्यामध्ये सर्वप्रथम आपण झालर क्षेत्र म्हणजे काय हे जाणून घेऊया। ग्रामीण व नागरी अशा दोन्ही वस्त्यांच्या सीमा क्षेत्रापलीकडे एक मोकळे क्षेत्र नेहमी तयार होते, या क्षेत्राला झालर क्षेत्र असे म्हणतात। व विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण व नागरी या दोन्ही वस्त्या ज्या प्रदेशात निर्माण झालेल्या असतात या वस्त्याच्या सीमा क्षेत्रापलीकडे त्या प्रदेशात या झालर क्षेत्राची निर्मिती होत असलेल्या हे एक झालर क्षेत्र निर्माण होत असताना त्या वस्तीला अनुसरून त्याला नावे देण्यात आलेला म्हणजेच शहराचे सीमावर्ती प्रदेशातील झालर क्षेत्राला नागरी झालर असे म्हणतात। तर ग्रामीण वस्त्याच्या सीमावर्ती क्षेत्राला ग्रामीण झालर क्षेत्र असे म्हणतात। अशा पद्धतीनं नागरी किंवा शहरी आणि ग्रामीण झालर क्षेत्राची निर्मिती होत असलेला शहराच्या झालर क्षेत्रात भूमी उपयोजन हे मिश्र भूमी उपयोजन दर्शवते। नागरी प्रदेशाच्या झालर संक्रमण क्षेत्रात काही वेळेस प्रभाव नागरी क्षेत्राचा, परंतु भूमी आच्छादन हे ग्रामीण वस्तीत दृश्य दिसते। म्हणजेच शहरी प्रदेशात आपल्याला भूमी उपयोगात उपयोजन हे विविध स्वरूपामध्ये झालेले आढळते, तर ग्रामीण क्षेत्रामध्ये जमिनीचा वापर हे आपल्याला नैसर्गिक पद्धतीने झालेला आढळतो। काही वेळेस ग्रामीण वस्तीमध्ये आपल्याला भूमी उपयोजनाचा वापर हे नैसर्गिक घटकासाठी किंवा वेगवेगळ्या कृषी कार्यासाठी देखील वापरत आलेले आढळतो। म्हणजेच कृषी क्षेत्र, वनक्षेत्र, जलक्षेत्र, मोकळी जागा, गायरान असे भूमी आच्छादन असणारा झालर क्षेत्र हळूहळू नागरी विस्ताराचा प्रभावी दिसू लागतो। म्हणजेच ग्रामीण झालर क्षेत्रामध्ये जमिनीचा वापर हे कृषी क्षेत्र, वनक्षेत्र, जलक्षेत्र अशा विविध क्षेत्रामध्ये अशा विविध कार्यासाठी किंवा अशा विविध नैसर्गिक घटकांमध्ये त्याचा वापर होत असलेला, परंतु कालांतराने त्याचा प्रभाव जर पाहिल्यानंतर हळूहळू कमी होत जाऊन त्या ठिकाणी त्या क्षेत्राचा वापर हे आपल्याला नागरी वस्तीसाठी होत असलेला आढळतो। म्हणजेच शहराच्या या झालर क्षेत्रात विस्तार होत असलेला आढळतो। निवासी बांधकाम क्षेत्र वाढते, उद्योग, खाणकाम, शासकीय संस्था, शैक्षणिक संस्था अशा स्वरूपात जी की शहरी भागातील जमिनीचा वापर होत असलेला आढळतो। त्यामुळे शहराच्या झालर क्षेत्रामध्ये शहरांचा विस्तार अधिक होत जात असलेला आढळतो आणि त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला भूमी उपयोजनाचे स्वरूप बदलत असलेला आढळतो। त्यामुळेच या झालर क्षेत्रात भूमी आच्छादन हे ग्रामीण स्वरूपाचे तर भूमी उपयोजन हे नागरी क्षेत्राचे असे अंतरक्रिया दिसून येत असलेला आढळतो। म्हणजेच भूमी आच्छादन आणि भूमी उपयोजन हे जर पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला एक आहे ग्रामीण क्षेत्रामध्ये असलेला आढळतो, एक आहे शहरी क्षेत्रामध्ये। शहरी क्षेत्रामध्ये भूमी उपयोजनाचा वापर सर्वाधिक प्रमाणात केलेला आढळतो, तर ग्रामीण भागामध्ये भूमी आच्छादनाचा प्रदेश आपल्याला पाहावयास मिळतो। झालर क्षेत्रातील हे संक्रमण नेहमीच स्वेच्छेने आणि सुगमतेने होत असे नाही। काही वेळेस हे झालर क्षेत्रात प्रशासन, ग्रामीण क्षेत्राचे आणि विस्तार नागरिक भूमी उपयोजनाचा अशी प्रशासकीय गुंतागुंत निर्माण होते। त्यामुळे ग्रामपंचायत,
आणि नगरपालिका असाही संघर्ष आपल्याला पाहावयास मिळतो। संक्रमणाच्या कालखंडात ग्रामीण क्षेत्र हळूहळू आपली ओळख होते। संक्रमण क्षेत्रातील या लोकांना शहरी सेवा सुविधांची भुरळ पडते, मात्र तेव्हाच त्यांना आपली ग्रामीण ओळख ठेवायची असते। मात्र या संघर्षात काळाच्या ओघात हा संक्रमण प्रदेश आपली स्वतःची ओळख हरवून बसतो आणि हे क्षेत्र शहरी क्षेत्रात पूर्णपणे विलीन होऊन जातात। शहराच्या प्रभावामुळे या संक्रमण क्षेत्रातील जमिनीच्या किमतीत ही खूप वाढतात आणि एकूणच शहरीकरणाचा वेग या प्रदेशात सर्वाधिक होत असतो। बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण भागालगत असणारे म्हणजे ग्रामीण भागालगत असणारे जे काही भूप्रदेश आहे किंवा झालर क्षेत्र आहे हे शहरालगत असेल तर त्यावेळेस त्याचे विलगीकरण हे शहरी भागामध्ये होत असलेला आढळतो। अशापासून जर पाहिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला हे प्रदेश शहरामध्ये विलगीकरण होत नसेल तर त्याच्यामध्ये संघर्षाची बाब निर्माण होत असलेला आढळतो। कालांतराने हे संघर्ष चालत असताना त्या प्रदेशामध्ये शहरी भागामध्ये त्याचा समावेश होत असलेला आढळतो। हे संघर्ष चालू असताना काळाच्या ओघात तो ग्रामीण झालर क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये बदल होत असलेला आढळतो आणि ते बदल होत असं कंटिन्युअसली सातत्याने होत होत त्यावेळेस पूर्ण ओळख त्याच्या त्या ठिकाणी शहरी झालर क्षेत्रामध्ये होत असलेला आढळतो। यानुसारच ग्रामीण झालर क्षेत्र जे आहे किंवा ग्रामीण भागातील जे झालर क्षेत्र आहे ते शहरी भागामध्ये विलगीकरण होत असलेला आढळतो। अशा स्वरूपामध्ये आपल्याला जे की ग्रामीण भागातील झालर क्षेत्र हे शहरी भागामध्ये विलगीकरण होत असलेलं आढळतो। तसेच काही ग्रामीण झालर क्षेत्र हे मोठ्या शहरापासून दूर असलेली असतात। या शहराचे किंवा या नगराचे प्रश्न वेगळ्या स्वरूपाचे असतात। हे प्रश्न प्रामुख्याने सोयी सुविधा आणि वाहतुकीचे असतात। या सोयी सुविधा ग्रामीण झालर क्षेत्रात किंवा ग्रामीण भागामध्ये कमी दर्जाचे असलेले आढळतात, म्हणून त्याला ग्रामीण क्षेत्रातील झालर क्षेत्र म्हणून देखील ओळखले जात असलेले आढळतो। झालर क्षेत्रातील ग्रामीण भागातही काही प्रमाणात विविधता आढळते। शेतीसाठी वापरात असलेली जमीन निवासी क्षेत्रात किंवा औद्योगिक क्षेत्रात परावर्तित होत असलेला आढळतो। काही वेळेस पूर्णतः ग्रामीण भागा तसाच राहून तो भाग शहराशी केवळ नागरिकांच्या राहण्यासाठी व शहरात रोजच्या प्रवासासाठी वापरला जात असलेला आढळतो। अशा स्वरूपामध्ये आपल्याला ग्रामीण क्षेत्राचं नागरिक शहरामध्ये विलगीकरण होत असलेला आढळतो। तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये ग्रामीण झालर क्षेत्र आणि नागरिक झालर क्षेत्राचा अभ्यास करत असताना आपल्याला हे आपल्या घटक पाहावयास मिळतात। परंतु याचा अभ्यास करत असताना काही ग्रामीण नागरिक झालर क्षेत्रामध्ये समस्या निर्माण झालेल्या आढळतात। या समस्या म्हणजे काय हे आपण पाहू। ग्रामीण नागरी झालर क्षेत्राचे संक्रमण हे नेहमीच स्वेच्छेने आणि समस्याशिवाय होत असे नाही। काही वेळास त्यात प्रशासकीय तंटे उद्भवतात। काही वेळेस जर पाहिल्यानंतर त्या ठिकाणी हे प्रशासकीय तंटे निर्माण होत असताना जो काही ग्रामीण झालर क्षेत्रामधील असणारा गायनाचा भूभाग असेल किंवा शहरी भागालगत असणारा भूभाग असेल यामध्ये जर विचार केलो तर या दोन्हीमधील प्रशासकीय तंटे उद्भवत असलेला आढळतो आणि त्यावेळेस त्या प्रदेशाकडचा विकास हे मंदगतीने होत असलेला आढळतो। काही वेळेस याच्यामध्ये तंटे निर्माण झाले असता त्याचा शहरामध्ये विलगीकरण होत असलेला आढळतो आणि त्यावेळेस ग्रामीण नागरी झालर क्षेत्रामध्ये ही समस्या उद्भवत असलेला आढळतो। यानंतर जर पाहायला गेल्यानंतर त्या ठिकाणी संक्रमण क्षेत्रातील काही लोकांना शहरी सेवा सुविधांची भुरळ पडते, मात्र तेव्हाच त्यांना आपली ग्रामीण ओळख ठेवायची असते। अशा प्रकारच्या समस्या याच्यामध्ये होत असलेल्या आढळतो। या संघर्षाच्या काळाच्या ओघात हा संक्रमण क्षेत्र आपली स्वतःची ओळख हरवून बसतो। प्रत्येक जर पाहिल्यानंतर त्या ठिकाणी ग्रामीण व नागरिक झालर क्षेत्राचा जर पाहिल्यानंतर त्या ठिकाणी विकास अधिक गतीने होत असताना त्याची ओळख हे तो प्रदेश विसरत जात असलेला आढळतो। कारण तो प्रदेश ग्रामीण झालर क्षेत्र असेल तर तो शहरीमध्ये विलगीकरण होत असलेला आढळतो। तर शहरी
जर क्षेत्र असेल तर तो महानगरामध्ये किंवा मोठ्या शहरामध्ये त्याचं विलगीकरण होत असलेलं आणतो. अशा विविध स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आपल्याला ह्या समस्या निर्माण होत असलेल्या आणतो. त्यानुसारच आपल्याला जर पाहिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला हे सर्व काही घटक अभ्यासाला असलेले आणतो. यानंतर शेवटचा घटक आहे उपनगरे. महानगराच्या सीमावर लहान आकाराची नगरे, लहान शहरे किंवा मोठी नगरे असतात. अशा नागरिक क्षेत्रास उपनगरे असे म्हणतात. बघा काय म्हणलेलं आहे, महानगराच्या सीमावर, महानगराच्या सीमावर लहान आकाराची नगरे किंवा शहरे निर्माण होत असतात. अशा शहरांना किंवा अशा नगरांना उपनगरे असे म्हणतात. हे उपनगरे महानगराच्या सीमा भागावरतीच स्थापित होत असलेलं आणतो. तर तेवढेच नव्हे तर काही ठिकाणीचा जर विचार केला, अभ्यास जर केलं, तर त्या ठिकाणी लहान मोठी शहरे मिळून त्या ठिकाणी उपनगर प्रस्थापित होत असलेलं आणतो. यानुसार जर पाहिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला ही उपनगराची निर्मिती होत असलेलं आणतो अशा स्वरूपामध्ये. हे आपल्याला उपनगरांचा अभ्यास याच्यामध्ये करायचा आहे. बघा, जेव्हा महानगराच्या सीमावर्ती प्रदेशात नागरी प्रसरण पाहावयास मिळते, त्यातून उपनगराची निर्मिती होते. खरं म्हणजे ही उपनगरे स्वतंत्र शहरे असतात, मात्र त्यांचे एकंदरीत अस्तित्व मुख्य महानगरावरच अवलंबून असते. कारण महानगर हे या उपनगरातील लोकांना उपजीविकांची सेवा सुविधा उरवीत असलेला आणतो. म्हणजेच महानगरावरती देखील उपनगर अवलंबून असलेला आणतो. कारण या महानगरातूनच उपनगरातील लोकांचे सेवा सुविधा किंवा जर पाहिल्यानंतर त्यांची उपजीविका यावरती अवलंबून असलेला आणतो. यानुसारच त्या ठिकाणी आपल्याला या उपनगराचा अभ्यास करण्यात आलेला आणतो. तरी उपनगराबाबतीत अधिक माहिती पाहायची असेल तर त्यामध्ये सांगू शकतो विद्यार्थी मित्रांनो, औद्योगिक क्रांतीनंतर उद्योग आणि कारखान्याची वाढ होत गेली, त्यामुळे शहराची अत्यंत वेगाने वाढ होत गेलेली आढळते. उद्योग आणि कारखान्यामुळे रोजगार आणि व्यवसायाच्या नवीन संधी प्राप्त झाल्या, त्यामुळे ग्रामीण भागातून शहराकडे स्थलांतर सुरू झाले. शहरामधील लोकसंख्येत प्रचंड वाढ झाली. या लोकसंख्येच्या दबावामुळे शहराचा विस्तार होत गेला. बघा, रोजगाराच्या संधी ज्या ज्या वेळेस औद्योगिक क्रांती झाल्यानंतर त्या ठिकाणी कारखानदारी, उद्योगधंदे किंवा लहान मोठे व्यवसाय स्थापन होत असलेला आढळतो. हे व्यवसाय ज्यावेळी स्थापन झालेला आढळतो त्यावेळेस मानवाला रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असलेल्या, या रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या असता त्यावेळेस मानव ग्रामीण भागातून किंवा इतर प्रदेशातून त्या प्रदेशामध्ये आकर्षिला जात असलेला, आणि त्यावेळेस लोकसंख्येचा दबाव या प्रदेशावरती पडत असलेला आणतो. आणि त्यामुळेच त्या शहरामध्ये लोकसंख्येची वाढ हे सर्वाधिक होत असलेलं. लोकसंख्येची वाढ झाल्यानंतर त्या प्रदेशावरती लोकसंख्येचा दाब किंवा तणाव पडत असलेला, आणि त्यामुळे त्या शहराचा विस्तार अधिक होत जात असलेला. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येमुळे शहराचे नगरात आणि नगराचे महानगरात रूपांतर झालेला आढळतो. आणि काही वेळेस हे लोक आपल्या सोयसुविधांसाठी ते महानगर प्रदेश सोडून इतर सीमावर्ती प्रदेशात जात असलेला आढळतो. आणि त्यातूनच लहान लहान शहराची निर्मिती हे उपनगरात होत असलेलं आढळतो. बघा, यामध्ये सांगितलेलं आहे, अनेक महानगराची लोकसंख्या ही 10 लाखाच्या पलीकडे वाढली आहे. अनेक महानगराची लोकसंख्या ही 10 लाखाच्या पलीकडे वाढली आहे. शहरामधील जमीन आणि भूमिउपजनात मोठा बदल घडून आला. निवासी बांधकाम क्षेत्र कमी पडू लागले, त्यामुळे या महानगराच्या सीमावर्ती प्रदेशात निवासी बांधकाम, वैद्यकीय शैक्षणिक सेवा सुविधा असा विस्तार होत गेला. यालाच नागरी प्रसरण असे म्हणतात. बांधकामाचा विस्तार वाढलेला आहे कारण की लोकसंख्येचं प्रमाण सर्वाधिक झालेलं आढळतं अशा प्रदेशामध्ये. त्या ठिकाणी जर पाहिल्यानंतर त्याच्या सीमावर्ती भागामध्ये आपल्याला निवासी बांधकाम असलेला आढळतो. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी वैद्यकीय शैक्षणिक सुविधा असा विस्तार या प्रदेशामध्ये होत जात असलेला आढळतो. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला या प्रदेशाची निर्मिती होत असलेला आढळतो. तसेच जेव्हा महानगराच्या सीमावर्ती प्रदेशात
असे नागरी प्रसारण पाहावयास मिळते तेव्हा त्यातूनच उपनगराची निर्मिती होते. वा, महानगराच्या सीमावर्ती प्रदेशामध्ये या सोयी सुविधा उपलब्ध होत असलेल्या आढळतात, त्यावेळेसच त्या ठिकाणी आपल्याला उपनगराची निर्मिती होत असलेली आढळतात. खरं म्हणजे ही उपनगरे स्वतंत्र शहरेच असतात, मात्र त्याचे एकंदरीत अस्तित्व हे मुख्य महानगरावरच अवलंबून असते. शेवटी कुडाल महानगरावर अवलंबून असलेला आढळतो. उपनगराची निर्मिती झाली असेल तरी देखील त्याचे सर्व काय अस्तित्व हे महानगरावरच अवलंबून असलेले आढळतो, कारण महानगर हे या उपनगरातील लोकांना उपजीविकेच्या संधी पुरवते. त्यामुळेच दृश्य स्वरूपात जरी उपनगर हे वेगळे शहर असले तरी उपनगर यांनी त्याचे मुख्य महानगर यांच्यात रोजच खूप मोठ्या प्रमाणात संपर्क, देवाणघेवाण, वाहतूक, सेवा सुविधा, लोकांचे दैनिक स्थलांतर असे परस्परावर अवलंबून असलेले आढळतो. म्हणजेच शहरालगत एखादी किंवा महानगरालगत एखादे उपनगर स्थापन झाले असता त्यावेळेस आपल्याला हे सर्व काही घटक पाहावयास मिळतात, आणि उपनगर हे महानगरावरती अवलंबून असलेले आढळतात, कारण महानगरामध्ये औद्योगिकरण झालेलं आढळतात किंवा कारखानदारी प्रस्थापित झालेलं आढळतं. एवढेच नव्हे, काही प्रदेशाचा जर विचार केला तर सीमावर्ती भागामध्ये हे वैद्यकीय किंवा शासकीय सेवा सुविधा उपलब्ध असलेल्या आढळतात, त्यावेळेस त्या ठिकाणी त्या प्रदेशामध्ये हे उपनगरे निर्माण होऊनही पण त्या प्रदेशामध्ये असणारे सोयीसुविधा हे महानगरातूनच पुरवली जात असलेलं आढळतं. उदाहरणार्थ जी की वस्तूची आयात निर्यात करायची असेल तर अशा वेळेस देखील त्या ठिकाणी आपल्याला महानगरावरच हे सगळे काही उद्योगांचा व्यवसाय चालत असलेला आढळतो. अशा स्वरूपामध्ये आपल्याला उपनगरांचा अभ्यास पाहायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तिसरा प्रकरण मानवी वस्ती आणि भूमी उपयोजन हे प्रकरण संपलेलं आहे. धन्यवाद.